श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त प्रेमळ स्वामी भक्तांनो आज आपण ओम श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नम या मंत्राचे श्रवण करणार आहोत स्वामी समर्थांच्या अनंत कृपेचा आणि आशीर्वादाचा स्रोत आहे हा मंत्र मनापासून ऐकला किंवा जपला तर तो जीवनातील कष्ट अडथळे आणि दुःख एका मागोमाग नाहीसे करण्याची शक्ती देतो स्वामी समर्थ हे अनंत शक्तीचे सागर आहेत ज्याचं एक नाम घेतलं तरी काळजातील वेदना कमी होतात आणि अशीचा एक नवा किरण उमलतो हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांच्या चरणी आपल्या सर्व कष्टाचं समर्पण करणं जेव्हा आयुष्याचं ओझं वाटतं कुठलाच मार्ग दिसत नाही तेव्हा या मंत्राचा जप स्वामी समर्थांच्या संरक्षणात येतो जणू एखाद्या आईनं आपल्या लेकराला मिटीत घ्यावं तशी सुरक्षितता जाणवते कित्येक वर्ष चालत आलेले कष्ट अचानक संपल्यासारखं वाटतं आयुष्यात नव्यानं उभं राहण्याची ताकद मिळते आत्मविश्वास वाढतो विचार सकारात्मक होतात जीवनात सुख समाधान आणि स्थैर्य परत येतं अडकलेले पैसे नोकरीतील अडथळे ग्रहातील वाद स्वामी समर्थांची कृपा झाल्यावर हे प्रश्न सहज सुटतात मानसिक त्रास नैराश्य मनातील काळजी सततची भीती या सर्वांना हा मंत्र हळूहळू नाहीसा करतो गोड शांतता निर्माण होते हा मंत्र केवळ शब्दाचा संगम नाही तर स्वामी समर्थांची थेट कृपा बोलवण्याचा आध्यात्मिक मार्ग आहे स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने संकट कितीही मोठं असलं तरी ते क्षणात दूर करण्याची शक्ती निर्माण होते वैयक्तिक कौटुंबिक आर्थिक आणि मानसिक कोणतेही दुःख असतो या मंत्रात संकट दूर करण्याची दिव्य क्षमता असते नोकरी व्यवसाय कोर्ट कचरी किंवा आरोग्याशी संबंधित अडथळे दूर होतात जीवनात नवी ऊर्जा आणि प्रेरणा मिळते उद्दिष्ट साध्य करण्याची ताकद वाढते चला तर मग या मंत्राची अनुभूती आलेली कथा आपण श्रवण करूयात एका गावात गोरख नावाचा साधा शेतकरी राहत होता मेहनती असूनही त्याच्यावर सतत कर्ज आजारपण आणि घरातील कलह हो याचे दुःख होते कित्येक वर्ष प्रयत्न करूनही त्याच्या आयुष्यात सुधारणा झाली नाही तो खचून गेला होता एके दिवशी तो गावातील मंदिरात गेला आणि तिथे एक वृद्ध साधू बसलेला दिसला साधूने तिच्या डोळ्यातलं दुःख ओळखलं आणि हळूच म्हणाले बाळा तुझे कष्ट संपवायचे असतील तर हा मंत्र मनापासून ओम श्री स्वामी कष्ट निवारकाय नम गोरुखने रोज पहाटे आणि संध्याकाळी हा मंत्र जपायला सुरुवात केली काही दिवसांनी त्यांच्या घरातील वाद निवळले हजार हळूहळू कमी झाला आणि कर्ज फेडायला मार्ग मिळाला त्याला जाणवलं स्वामी समर्थांनी जणू आईसारखं त्याला मिठीत घेतलं साऱ्या संकटांपासून वाचवलं आजही गोरख प्रत्येकाला सांगतो संकट कितीही मोठं असो स्वामी समर्थांचा हा मंत्र मनापासून जपा चमत्कार नक्कीच घडेल विश्वास ठेवा पणापासून मंत्र जपा आणि स्वामी समर्थांवर सगळं सोपवा ते नक्कीच कष्ट दूर करतील संकट कितीही मोठं असो श्रद्धा आणि सातत्यपूर्ण मंत्र जप यामुळे परिस्थिती नक्की बदलते आजच ऐका हा मंत्र ओम श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नम आणि अनुभवा तुमच्या जीवनातील कष्टांचा शेवट हा मंत्र तुमचं आयुष्य बदलू शकतो स्वामी समर्थांच्या कृपेचे असे दिव्य मंत्र आणि भक्तीपूर्ण व्हिडिओ रोज ऐकण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि भक्त परिवाराचा भाग बना चला तर मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा व्हिडिओमधून सोडून जाण्याची भूल करू नका स्वामी कृपा दत्तकृपा तुम्हाला लाभल्याशिवाय राहणार नाही तुमच्यावर कितीही मोठं आलेलं संकट तुमचं कष्ट दूर होईल चला तर मग आता मंत्र जपूयात ओम श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नम ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः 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 स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय कष्टनिवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्टनिवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्टनिवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्टनिवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्टनिवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय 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 नमः स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय कष्टनिवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय कष्टनिवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्टनिवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्टनिवारकाय नमः स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री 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 स्वामी समर्थाय कष्टनिवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्टनिवारकाय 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 नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय कष्ट निवारकाय नमः समर्थाय कष्टनिवारकाय नमः